दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह। नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात संध्या लाईव्ह। सध्या केंद्रात व राज्यात सत्तेत असलेल्या सत्ताधारी पक्षाने अनेक योजना राबविण्याचे आश्वासन दिले होते, परंतु सत्ता आल्यानंतर शेतकऱ्यांसह सर्वच समाज घटकांना वेगवेगळ्या माध्यमातून डावलेले आहे। आगामी सर्वच निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव निश्चित आहे, असे मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना जिल्हा प्रमुख माऊली कटके यांनी व्यक्त केले। माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी होऊ दे चर्चा या कार्यक्रमाअंतर्गत राज्यभरात आपल्या पक्षाच्या वतीने आंदोलन करून सरकारचा पोलखोल करण्याचे काम सुरू केले आहे। या संदर्भात आज उरुळी कांचन तालुका हवेली येथे एक आंदोलन झाले। यावेळी प्रशांत काळभोर बोलत होते। पुणे विभागाचे समन्वयक आमदार रवींद्र मिर्लेकर, उपनेते सचिन अहिर यांच्या सूचनेनुसार तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर कटके यांच्या मार्गदर्शनाखाली आज हवेली तालुक्यामध्ये करूया बोल घेवड्या योजनांचा भांडाफोड होऊ द्या चर्चा हा कार्यक्रम पार पडला। यावेळी चित्रफितीद्वारे सरकारने दिलेल्या आश्वासनांचा आढावा तसेच किती योजना पूर्ण झाल्या व किती योजना पूर्ण झाल्या नाहीत अशा प्रश्नावलीची नागरिकांना माहिती विचारत रथ गावोगाव फिरविण्यात आला। तसेच मुस्लिम समाजाच्या वतीने माऊली कटके यांचा सत्कार करण्यात आला। उरुळी कांचन परिसरातील सर्वपक्षीय नेते चहाच्या कट्ट्यावर कटके यांना भेटले। यावेळी अनेक राजकारणी चर्चा रंगल्या होत्या। सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी माऊली कटके यांची मोकळेपणाने संवाद साधला असल्याचे चित्र दिसून आले। होऊ दे चर्चा या आंदोलनात जिल्हा प्रमुख माऊली आबा कटके यांनी सांगितले की सध्याच्या राजकारणात ईडी आणि सीडी याचा धाक दाखवून सत्तेचा दुरुपयोग होतोय। सध्याच्या असलेल्या योजनेची कशी फसवणूक होत आहे याच्यावर सर्वपक्षीय नेत्यांच्या आमची चर्चा होत असते। दाखवायचं एक, करायचं एक अशी परिस्थिती सध्याच्या सरकारने चालवली आहे। बजावलेल्या कुठल्याच योजना सुविधांचा नागरिकांना पुरेपूर फायदा होत नाही। या विषयावर सर्वपक्षीय पदाधिकारी येऊन चर्चा करत आहेत की सत्तेचा कसा दुरुपयोग करून जनतेची फसवणूक केली आहे। यामुळे पदाधिकाऱ्यांची मानसिकता बदललेली आहे। त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सर्वात मोठा पक्ष ठरला जाणार आहे। यावेळी जिल्हा प्रमुख माऊली कटके, हवेली तालुका प्रमुख प्रशांत काळभोर, जिल्हा संघटक रमेश भोसले, ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब कांचन, उरुळी कांचन शहर प्रमुख सचिन कांचन, युवा सेना तालुका प्रमुख प्रताप कांचन, संजय कुंजित, रमेश कांचन, लाला तुपे, रमेश तुपे, श्रीकांत मेमाणे, कृष्णा चौधरी, राहुल काकडे, माऊली माथेफोड, युवराज महाडिक, खलील शेख, शिवाजी ननवरे, राजू बोरकर तसेच यावेळी अनेक ज्येष्ठ व युवा शिवसैनिक उपस्थित होते। प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन। महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।